गेल्या 15 दिवसांपासून नाशिक शहरामध्ये कोरोनामुळे मृत्यू होणाऱ्या रुग्णांचे प्रमाण दररोज वाढत आहे. ही बाब अतिशय चिंताजनक व गंभीर आहे. त्याचप्रमाणे दररोज रुग्णसंख्येतही मोठी वाढ होत आहे. अशी सर्व परिस्थिती असताना प्रशासकीय यंत्रणा कुठेतरी कमी पडताना दिसत आहे. आरोग्यसेवेच्या अभावामुळे अनेक रुग्ण आपल्या घरामध्ये असुरक्षित आहेत. प्रशासनाच्या ह्या असल्या कामामुळे खूप रुग्णांना आपला जीव गमवावा लागतो आहे. पालिका प्रशासनाच्या ह्या भोंगळ कारभाराविरोधात प्रहार संघटनेच्या वतीने महापालिका इमारतीसमोर तिरडी आंदोलन केले. नमस्कार. खरं तर नाशिक शहरामध्ये कोरोना पॉझिटिव्हच्या मृत्यूची संख्या झपाट्याने वाढत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नाशिक महानगरपालिका मात्र निद्रिस्त झोपेत आहे. आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला खरं तर आज आलो होतो आणि आम्ही जाणूनबुजून पीपीए किट घालून आलो, कारण जे खाजगी रुग्णालयामध्ये जे पेशंट ॲडमिट होत आहे त्या खाजगी रुग्णालयामध्ये अक्षरशः कोरोना पेशंटची लूट चाललेली आहे. खरं तर कोरोनामध्ये सगळ्यांनी मदत करायला पाहिजे, पण इथे फक्त संधी समजून त्याच्यावर खूप आमाप लूट चाललेली आहे. जे पीपीए किट आपल्याला 150 ते 200 रुपयापर्यंत मिळतं ते पीपीए किट 1000 रुपये 1500 रुपये रेट लावला जातो आणि दिवसभरात 3-3, 4-4 वापरले जातात. आणि प्रशासन ह्या बाबतीत मात्र निद्रिस्त आहे. प्रशासनाने जे पण ऑडिटर नेमले आहे त्या ऑडिटरांना ह्यापैकी कोणतंही आरोग्य ज्ञान नाही किंवा ते फार्मासिस्ट नाही. त्याच्यावर ते कोणते गोळ्या औषधं दिले जातात किंवा बिल कसं बनवलं जातं याच्यातलं त्यांना कुठलंही नॉलेज नसल्यामुळे रुग्णांची खूप मोठ्या प्रमाणात लूट होत आहे. या आंदोलनप्रसंगी प्रहार संघटनेचे जिल्हाप्रमुख अनिल भडांगे, उपजिल्हाप्रमुख अजमत पठाण, जिल्हा सरचिटणीस वैभव देशमुख यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रसाद पवार, न्यूज इंडिया 27, नाशिक.